Honorable Pro Vice Chancellor, Sir, Milind Nikum Sir, Patil Sir, Muhs Sir, dignitaries of the dais, on the dais. Madam, usually AICT मध्ये असल्यामुळे माझ्याकडे आता 8,500 प्लस कॉलेजेस आहेत आणि रोज एक 15-20 इन्व्हिटेशन्स तरी येऊन पडतात मॅडम. पण मॅडम जेव्हा MUHS कडून मला इन्व्हिटेशन आलं, आय ग्रॅब्ड इट विथ बोथ माय हँड्स, कारण इट्स अ टाइम और इट्स अन अपॉर्च्युनिटी. जेव्हा तुम्ही बोलवलंय म्हणजे तुम्ही आम्हाला ब्लेसिंग्स देताय मॅडम. सो आय ऍक्च्युअली आज युजली आता इतके कार्यक्रम करत असल्यामुळे मला माझ्या फॅमिलीलाही खूप वेळ देता येत नाही. पण यावेळेस मी माझ्या फॅमिलीलाही घेऊन आलो मॅडम, कारण की माझी इच्छा होती की माझ्या मुलांनी देखील असा एक रोल मॉडेल त्याच्यासमोर ठेवा. कारण अनडाउटेडली म्हणजे आता तुम्ही 4 दिवस त्यांच्याबरोबर घालवले असतीलच, पण जेन्युइनली मी सांगतो, म्हणजे उगाच तिथं उभारून भाषण करायचं किंवा असं नाही. मी रिअली मीन इट फ्रॉम बॉटम ऑफ माय हार्ट. तुम्ही त्यांच्याबरोबर जरी तासभर घालवला तरी देर इज टू मच ऑफ टेक अवे. वी कॅन रिअली लर्न लॉट ऑफ थिंग्स. आय जेन्युइनली. सो वी रिअली नीड टू चेरिश such role models, and it's good, and I'm really very happy की आज जेव्हा इनिशियली जेव्हा तुम्ही सगळ्या लोकांनी मॅडम करता जे प्रेम दाखवलं, इट वॉज एक्स्ट्रीमली हार्टनिंग. कारण की यू ऑल्सो हॅव रिअलाइज्ड टू सम एक्सटेंट की व्हॉट a simple person from a simple house can achieve and do. It's a great story, and it's a very inspiring story in itself. Anyway, before I start, I just would like to know profile of our crowd. तर इथे अंडरग्रॅड्स करणारे किती आहेत? हात वर करा. ओके. Postgrads? Okay. PhDs? So, जेव्हा आविष्कार सारखा एखादा कार्यक्रम होतो, इट्स अ गुड ट्रेनिंग फॉर अस. ओके. हाऊ टू थिंक. तर मला एक सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, आणि जर केलं नसेल तर करा, की तुमच्यापैकी डिझाईन थिंकिंगचा कोर्स कोणी कोणी केलेला आहे? 1, 2. बरं, कोणी डिझाईन थिंकिंग ऐकलंय का? काय असतं? 1, 2, 3, 4. तर मी सर्वांना आता असं रिक्वेस्ट करीन की इथून गेल्यानंतर कोर्सेरावर कोर्स आहे, आपल्या युट्यूबवर फ्री मॉड्यूल्स आहेत, स्वयंवर पण आहेत. तर प्रत्येकाने डिझाईन थिंकिंगचा कोर्स करा. डिझाईन थिंकिंग इज नॉट अबाउट डिझाईन. नाहीतर तुम्हाला टर्ममुळे असं वाटेल की याच्यात डिझाईन आर्ट्स बीट्स रिलेटेड आहे. काय? डिझाईन थिंकिंग इज हाऊ टू थिंक. ओके. विचार कसा करावा, हाऊ टू आयडेंटिफाय अ प्रॉब्लेम, हाऊ टू व्हिज्युअलाइज अ सोल्युशन. कारण की जेव्हा आपण रिसर्च प्रोजेक्ट्सवर कामं करतो त्यावेळेस आयडेंटिफाईंग द राईट प्रॉब्लेम इट्स इटसेल्फ अ की. वन्स यू हॅव आयडेंटिफाईड अ राईट प्रॉब्लेम, इट इज हाफ प्रॉब्लेम सॉल्व्ड. ओके.
And then, when you have to design a solution for that, then there are some steps which you need to follow, which will ensure that your solution has actually an application, will always work. It will be a sustainable solution. So, madam, if possible, मी रिक्वेस्ट करेन की मे बी ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल थ्रू MUHS डिझाईन थिंकिंगचं जर आपण काही मॉड्यूल्स मुलांना देऊ शकलो दॅट विल बी समथिंग रिअली ग्रेट. कारण की आज जर तुम्ही बघितलं एनी ऑफ द फॉरेन युनिव्हर्सिटीज आणि MIT असेल हार्वर्ड असेल देयर इज ह्यूज एम्फसिस ऑन डिझाईन थिंकिंग. आणि फॉर द फर्स्ट टाइम विथ CBSE we have got design thinking as a subject, as an elective, starting from 6th standard. About 1,500 colleges, schools have already went ahead and implemented. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे याच्या मागे? महत्वाचं आहे की तुम्हाला जे मिळणारं ट्रेनिंग आहे. कारण की ह्या प्रोजेक्ट्स मध्ये तुम्ही जे ट्रेनिंग घेता ते खूप क्रिटिकल आहे. आणि त्यामुळे मी पहिल्यांदा विचारलं की इथे PhD किंवा MTech किती, ह्याच्यातली किती लोक स्टार्टअप करू इच्छितात? ओके, बाकी सगळ्यांना नोकऱ्या करायच्या. कारण की जर स्टार्टअप्स करायचे असतील तुम्हाला तर हे जे तुम्हाला जे ट्रेनिंग मिळतं इट्स वन ऑफ द बेस्ट ट्रेनिंग. म्हणजे मी एका ठिकाणी बोलताना असं सांगितलं की PhD जेव्हा तुम्ही करता तर PhDचं ट्रेनिंग जे आहे इट्स वन ऑफ द बेस्ट ट्रेनिंग फॉर डुईंग स्टार्टअप्स. तर मला काही लोकांनी म्हणलं की अरे हे रिसर्च आहे, ही कंपनी चालवणे. किंवा तुम्ही जे MTechला देखील टू सम एक्सटेंट ट्रेनिंग करता किंवा मास्टर्सला तुम्ही ट्रेनिंग घेता ते देखील इट्स अ गुड ट्रेनिंग टू डू युअर स्टार्ट. आणि त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही प्रोजेक्ट्स डिफाईन करता किंवा स्टार्टअप करायचे किंवा प्रोजेक्ट डिफाईन, आपण जर दोन्ही गोष्टींची तुलना केली तर स्टार्टअप मध्ये काय की यू आयडेंटिफाय अन अपॉर्च्युनिटी वेअर यू कॅन क्रिएट अ प्रॉडक्ट विच यू हॅव टू सेल. हिअर ऑल्सो ड्युरिंग युअर PhD यू आयडेंटिफाय अ प्रॉब्लेम, जिथे गॅप अनालिसिस म्हणतो ज्याला आपण, विच नीड्स टू बी सॉल्व. बरोबर आहे की नाही? देन you come up with some kind of a design for a product if you have to do a startup. Here you do a hypothesis. Then when you start working on your product or your hypothesis, you do experiments. Here also you experiment with products. You fail and fail on both the sides. बरोबर आहे की नाही? मेजॉरिटी ऑफ कोणी PhD केलेली असेल त्यांना कळलं असेल की 80% तर आता फेल्युअर मध्येच लाईफ गेलेलं आहे. 20% एक्सपेरिमेंट्स जर इमानदारीत केली असेल नाहीतर मग कॉपी पेस्टिंगला तर काय मग Ctrl+C Ctrl+V नुसत्या आपल्या कीबोर्डवरच्या 2 की तुटलेल्या असतात. बरोबर आहे की नाही? खाट ते चालणार नाही. पण जर इमानदारी केलं, सो द ट्रेनिंग विच यू गेट ॲज अ स्टुडंट while you are doing your master's or PhD is the best training eventually if you have to do startup or an entrepreneur activity. पण usually हे दोन्ही कोणी लिंक करायचा प्रयत्न करत नाही आणि ते आता करायची गरज आहे. कारण की इथे जे असणारे जे अकॅडमिक बेंडिंगचे लोक आहेत, म्हणजे मग ते यंगस्टर्स असतील किंवा प्रोफेसर्स असतील किंवा दे आर द बेस्ट पीपल हु कॅन actually pursue Lakshmi and Saraswati simultaneously. म्हणजे जर आजकाल रिसर्च इनोव्हेशन बद्दल बरंच बोललं जातं, बरोबर आहे की नाही? हे बझवर्ड्स आहेत. But if you have to do research or if you have to define research,
How you can define research? And yes, आपली research conference. How you will define research? In very simple terms. For me, I keep definitions very simple. Research is conversion of wealth into new knowledge. म्हणजे काय? तुम्ही इन्व्हेस्ट करता, वेल्थ इन्व्हेस्ट करता. तुमचा टाइम असेल, तुमचे रिसोर्सेस असतील, रिएजंट्स असतील, लॅबोरेटरीमध्ये जे काही तुम्ही इन्व्हेस्ट केलेलं असेल त्या गोष्टी ज्या तुम्ही वापरत असतील, म्हणजे काय इट्स एन इन्व्हेस्टमेंट, राईट? आणि त्यातून निघतं काय? न्यू नॉलेज. It can be in terms of patent, it could be in terms of paper, it could be in terms of posters, anything. And then what is innovation? What is innovation? Conversion of this new knowledge into wealth again. So we have already come halfway. Now we have to move forward. आणि हे जर लवकर कळलं, आणि जे तुम्हाला यू पीपल आर लकी, कारण की जेव्हा मी पीएचडी करत होतो त्यावेळेस मला ही विजन कोणी दिलेली नव्हती. तर यू कॅन ऍक्च्युअली टेक दॅट जर्नी फॉरवर्ड. अँड समबडी वॉज सेइंग की द प्रोजेक्ट्स इन अविष्कार शुड नॉट स्टॉप हियर, राईट? दे हॅव टू मूव्ह फॉरवर्ड. बट वेन यू आर टेकिंग दोज प्रोजेक्ट्स फॉरवर्ड, जस्ट एन्श्युअर की ते फक्त पेपर किंवा पोस्टर्स ह्याच्यापर्यंत सीमित न राहता त्याच्यातून काहीतरी टँजिबल निघू शकेल, which a last man on the streets can get benefited. तो टँजिबल आउटकम खूप महत्वाचा आहे. Then only we will able to create wealth. कारण की आपल्याला ऑनरेबल प्राईम मिनिस्टर सरांनी आपल्याला विकसित भारतचा हे दिलं, मंत्र दिलेला आहे किंवा आपला एक गोल दिलेला आहे. विकसित भारतचा काय गोल आहे की बाय 2047 we have to emerge as a developed country. बरोबर आहे की नाही? माहिती आहे ना विकसित भारत बद्दल? ह्याचा अर्थ काय? If you have to emerge as a developed country, it means we have to generate ideas which the world can use. We have to give ideas to the world. We have to give technologies to the world. आता आपण काय करतो? We are just importing things. But that mindset has to change now. And that is only possible with people like you. See, आम्ही इथे बसून ग्रे हेअर, व्हेरी ऑनेस्ट विथ यू. वी कॅन गिव्ह यू ज्ञान. म्हणजे माझा मुलगा तर मला म्हणतोच की बाबा बास करा, खूप बरं. बिकॉज वी कॅन थिंक ओनली इन्क्रिमेंटल. वी कॅनॉट थिंक डिसरप्टिव्ह. You people, because you don't have any baggage, can think disruptive. So use this opportunity. You have to think very disruptive. You have to take risks. जे आम्ही नाही घेऊ शकत. कारण की आमच्याकडे बॅगेज आहे जे तुमच्याकडे नाही आहे. आणि ह्याच मुळे जे आपले जर आता युनिकॉर्न्स बघत असाल तुम्ही, हे सगळे यंग मुलांनी उभे केले. त्यातले खूप कमी युनिकॉर्न्स हे 60च्या 70च्या माणसांनी उभी केले किंवा नाहीच आहेत म्हणलं तरी चालेल. का? बिकॉज नो बॅगेज. अँड दॅट्स व्हेरी क्रिटिकल. सो जेव्हा तुमचे इथे पोस्टर्स प्रेझेंट झालेले आहेत किंवा तुम्हाला कुणाला अवॉर्ड्स मिळतील, काही लोकांना अवॉर्ड्स मिळणार नाही, so you really need to ask yourself very honestly that what new concept I have really put on table, and whether my concept is really very different from world or
फ्रॉम द अदर रिसर्चर्स विच आर प्रेझेंटिंग देअर कन्सेप्शन. हे खूप महत्वाचं आहे. वी हॅव टू बी व्हेरी व्हेरी युनिक. वी हॅव टू बी अहेड ऑफ दॅट. अँड वेन वी आर डुईंग दॅट, we also really need to ensure that we protect our IP, intellectual property, very very clear. आणि त्याच्यामध्ये आता भारत थोडा अजून मागे. म्हणजे मला माहिती आहे तुम्हाला किती लोकांना पेटंट रिलेटेड डेटा माहिती आहे. आता सगळ्यात जास्त पेटंट्स चायनामधून फाईल होतात. काही अंदाज आहे का किती होत असतील? एनी आयडिया? अॅन्युअली चायना किती पेटंट फाईल करतं? कोणाला काही अंदाज? 16 ते 18 लाख. US किती पेटंट फाईल करतं माहितीये का तुम्हाला? सेकंड नंबरला आहे. कॅन यू गेस? राईट, अबाउट 6 to 8 लाख. आणि भारत किती फाईल करतो माहितीये का? 70,000. तेवढा मोठा गॅप आपल्याला ब्रिज करायचा. 16 ते 18 लाख तो नंबर आहे. आपण 70,000. आणि मागच्या वर्षीपर्यंत, ह्या 2 वर्षापूर्वी, आता मध्ये 2 वर्ष गेली जिथे द सिच्युएशन हॅज चेंज, पण त्या 70,000 मोर दॅन 60% was filed by non-residents. त्या 70,000. आज माझ्या भारतामध्ये 50,000पेक्षा जास्त हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत. 50,000पेक्षा जास्त. जवळजवळ हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स मधला जर आपण विचार केला नुसता नंबर ऑफ स्टुडंट्स, तर तो 3.5 कोटीच्या आसपास. आज 3.5 कोटी जेव्हा आपण स्टुडंट्स म्हणतो त्याचा अर्थ काय? वी हॅव 3.5 कोटी ब्रेन्स, बरोबर आहे की नाही? आणि 7 कोटी हात आहेत आपल्याकडे. पण आज आपण त्याचा वापर करून घेऊ शकतो का? किंवा त्याचा करतोय का? कारण की जसं मी मगाशी म्हणलं तसं सगळे नुसते आता तर काही चॅट जीपीटीने धुमाकूळच घातलेलं, बरोबर आहे की नाही? सगळे वापरतात ना चॅट जीपीटी. तुम्हाला माहिती आहे ना? पण चॅट जीपीटी मुळे आता बरेच जे लो हँगिंग जॉब्स आहेत किंवा जे मीडियोकर जॉब्स आहेत ते सगळे जाणार आहेत. आणि मग अशा वेळेस तुम्ही काय करणार? मी 2 मुद्दे मांडून थांबतो, कारण की मॅडमना पण परत बोलायचंय. आणि मी आजकाल हे मुलांना सगळ्यांना सांगतो, कारण की आय जस्ट वॉन्ट टू पुट यू इन फ्रंट ऑफ यू द चॅलेंजेस विच यू यंगस्टर्स, कारण की मेजॉरिटी तर इथे अंडर ग्रॅड्स आहेत ना, which you will have to face or you will have to address आणि you will have to be ready for. किती लोकांनी गिग इकॉनॉमी बद्दल ऐकलेलं आहे? Please raise hands. How many of you have heard word gig economy? 1. कोणीच नाही बाकी? 2. गिग इकॉनॉमी. बरं, तुम्ही स्विगी झोमॅटो माहिती आहे? हा का नाही? माहिती आहे ना? ओला उबर, दॅट इज गिग वर्कफोर्स. त्याला गिग वर्कफोर्स म्हणतात. म्हणजे काय? म्हणजे असं की नो कंपनी इज गोइंग टू हायर यू परमनंटली. आज सकाळी तुम्ही स्विगी करता, तुम्ही जर डिलिव्हरी करत असाल तर दुपारी झोमॅटो करता करू शकता की नाही? सकाळी ओला करता, कॅब चालवत असाल तर दुपारी उबर करताही चालवता.
किंवा कधी कधी तर सायमल्टेनियसली चालवता. आणि जर तुम्ही त्यांचे आत्ताचे ऍक्च्युअल कॉन्ट्रॅक्ट बघितले, टर्म्स बघितले, तर दे कॉल यू एज पार्टनर्स, दे डोंट कॉल यू एज देअर एम्प्लॉईज. आणि when they call you as partners, their financial liability जी आहे ती त्यांची तुमच्या अनुषंगाने ती मिनिमल आहे. They don't give you any benefits. Okay? This gig economy is now going to become prevalent in conventional industry also. Already Microsoft असेल किंवा बाकीच्या कंपन्या असतील, गुगल असेल, या लोकांनी गिग वर्कफोर्स हायर करायला चालू केलेली आहे. मीन्स व्हॉट? यू विल वर्क ऑन प्रोजेक्ट टू प्रोजेक्ट बेसिस. देर इज नॉट गोइंग टू बी एन एम्प्लॉय. You will work for 3 months. If the project is of 3 months, if the project is of 6 months, you will work for 6 months. एका वेळेस तुम्ही मल्टिपल कंपन्यांबरोबरही काम करू शकता. They don't care. If there is no conflict of interest, you declare it, and if there is, म्हणजे moonlighting, sunlighting, जे काही सगळ्या मध्यंतरी टर्म्स चालू होते की नाही, you can do that. But then, there is no permanent job. Even in private sector. At least पूर्वी तर 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष तर करायचो ना आपण. आता जर 3 महिने, 4 महिने आलं तर कसं करणार? आणि देन फॉर दॅट यू हॅव टू कंटिन्युअसली बी अहेड ऑफ कर्व. कारण जर आज तुम्ही फिल्म इंडस्ट्री बघितली तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण असंच आहे ना. एक फिल्म अनाऊन्स केली, सगळी लोक आली, म्हणजे काय ऍक्टर, ऍक्ट्रेस, टेक्निशियन्स येतात, बरोबर आहे. दे वर्क टुगेदर ऑन अ प्रोजेक्ट, म्हणजे काय लिरिसिस्ट असेल, सॉंग रायटर किंवा बाकीचे टेक्निशियन्स असतील. वन्स दॅट प्रोजेक्ट इज डिलिव्हर्ड, पीपल मूव्ह ऑन, राईट? व्हेन दॅट्स द केस, every film actor or every film producer tries to hire the best. बरोबर आहे की नाही? मग प्रत्येक वेळेस त्यांना ज्याच्यावर मला पैसे मिळणार आहेत असाच तो हिरो किंवा हिरोईन किंवा बाकीचे खेळाडू लोक प्रयत्न करतात. इट मीन्स व्हॉट? दॅट एव्हरी कंपनी इज नाव गोइंग टू चेस द बेस्ट. For those small projects also, 3 months and 6 months. So that they can actually fulfill their client's need. So you have to be always ahead of the curve. You have to be. If you want those projects. Otherwise you will perish. हा एक मुद्दा खूप समजून घ्या काय म्हणतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जे मेजॉरिटी मिलेनियल्स आहात ना, हे सगळे 85 वर्ष, 90 वर्ष, 95 वर्ष, 100 वर्ष जगणार आहात. आणि मी हे सगळ्यांना सांगतो, कारण की मेडिकल फॅसिलिटीज आणि क्वालिटी ऑफ लाईफ इतकं बदललेलं आहे की तुम्ही जगणार आहात, मेजॉरिटी ऑफ. अँड वी डोंट हॅव दॅट सोशल सिक्युरिटी विच आर अर्लियर जनरेशन हॅड. ना पेन्शन्स आहेत ना काही आहेत. सो जर तुम्ही 90 वर्ष जगणार असाल तर तुम्ही फक्त स्वतःचे लास्ट जे काही शेवटचे 20 वर्ष आहेत ते तुम्ही तुमच्या सेव्हिंग्सवर किंवा तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सवर तुम्हाला सपोर्ट करू शकाल. ह्याचा अर्थ काय आहे की तुम्हाला वयाच्या 70व्या वर्षापर्यंत काम करावं लागणार आहे. आणि जर तुम्हाला वयाच्या 70व्या वर्षापर्यंत काम करावं लागणार आहे आणि तुम्ही आता ग्रॅज्युएट 22-23 वर्षी होता, यू डोंट नो व्हॉट आर द टेक्नॉलॉजीज गोइंग टू बी दॅट, राईट? फॉर नेक्स्ट 50 इयर्स, 45 इयर्स, 50 इयर्स तुम्हाला पुढचं काम करायचं आहे. युअर प्रोफेशनल लाईफ, जे आमचं करिअर 30-35 वर्षाचं होतं ते तुमचं 50 वर्षाचं होणार किंवा 45 वर्षाचं प्रोफेशनल करिअर. You cannot predict the technologies. And now, on top of it, you will have gig economy coming. So,
You are going to chase projects of 3 months, 6 months, 2 years, 3 years, for next 45 years, 50 years. Please understand the gravity of what I am trying to tell you. This is going to be the life of my next generation. And from that perspective, you really need to be very, very focused and very committed to your subject. जोपर्यंत तुम्ही त्याला डेप्थ मध्ये त्या गोष्टी अचीव नाही करणार आहे, you cannot be ahead of it. You cannot innovate. Continuously you have to ask yourself, what new I can do in this field? कुठलंही असो मग तुमचं field. Then only you will able to excel. So innovation मध्ये बाकी buzzwords आहेत, ठीक आहे सगळं. But you really need to inculcate that habit within yourself that I really need to ask on daily basis what new I am doing. And unfortunately, आपल्या colleges मध्ये ही habit inculcate केली जाते. So please understand this. And Avishkar forum or forums like Avishkar are the best places to get that training, how to think differently, how to think innovatively, because you are observing what others in the same field are doing, or maybe in other fields also. Currently, now things are going to be interdisciplinary. So the real innovation or research is going to happen at an interface of two fields. म्हणजे AI असेल तो मी मेडिकल मध्ये कसा लावू शकीन, किंवा मी बेसिक सायन्सेस मध्ये न्यू एमर्जिंग टेक्नॉलॉजीज कसा वापरू शकीन, इंजिनिअरिंग आणि मेडिकल हे मी कसं कंबाईन करू शकीन, किंवा इंजिनिअरिंग आणि कॉमर्स मी कसं कंबाईन करू शकीन. या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करायची गरज आहे. सो वेन यू आर गोइंग बॅक, कन्सिडर दिस एज अ ग्रेट एक्सपिरियन्स, अ ग्रेट लर्निंग, अँड देन आस्क युअरसेल्फ दॅट फ्रॉम टुमॉरो हाऊ आय एम गोइंग टू ॲड न्यूअर अँड न्यूअर डायमेन्शन्स टू माय करंट प्रोजेक्ट, सो दॅट the paper or patent or the product or any technology which comes out of it has real application on ground, and I can really make a meaningful change to the world which I am living or where I am living. So I wish you all the best. Thanks for giving me this opportunity, and I really feel that you people will help us achieve the goal of Viksit Bharat, which we all are dreaming of. Thank you. Thank you.